येते लक्षात घेताय डोळ्याचं पारणं फेडणार याच तुफानी गाडीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात धुमाकूळ घातलाय आणि लक्षात घेताय आज झाली तुफानी बिंजोरची हीच गाडी आपल्या वेगानं असंख्य बैलगाडी शौकीनाच्या हृदयावर राज्य करून गेले असा नितीन मध्ये रोहित मध्ये घोटे जपान सुंदर गुरबाळसान यांचा वेल फिनिशर किंग मेकर ओव्हरटेकचा बेताज बादशाह आणि शहेनशाह सुंदरची गाडी आहे आणि त्याच्या जोडीला उमेश शेठ कमलापूर यांचा वेगवान पब्लिक किंग बोहलाची गाडी आहे विरुद्ध गाडी आयुष वैभव कलम गोलेवाडी आणि साईराज चेतन मधले रामस्वामी यांचा घरचा साथ चॉकलेट आणि चित्ताची गाडी आहे निकाल सामना आज भी हम अपने हुनर पे दम रखते हैं बढ़ जाती है दुश्मन की जब हम उनके खिलाफ कदम रखते हैं अशा सुंदर आणि भोलाच्या गाडीचं अभिनंदन आहे याच गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर पेरळ माचीकार सचिन ड्रायव्हर भूषणगार सुनील ड्रायव्हर वांगी बबन ड्रायव्हर येणावी आणि पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकर परफेक्ट नियोजन करेक्ट कार्यक्रम सोन्या ग्रुप घोटी जपान सुंदर ग्रुप आळसान रुबाब ग्रुप रेवणगाव आम्ही करतो तो नाच आणि जिंकतो ते मान अशा ओव्हरटेकिंग सुंदर आणि पब्लिकिंग भोलाच्या गाडीचा गाडी मालकाच्या गाडी चालकाच्या गाडी सहकाऱ्यांचा हार्दिक अभिनंदन।